सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामध्ये सह्यांचा घोळ झाला होता। बांधकामचे कार्यकारी अभियंता श्री सावंत यांच्या सह्या कोणीतरी मारल्या आणि बिलं काढली असा आरोप होत होता। खरं म्हणजे आरोप नसून हे तथ्य होतं, कारण एकूण 13 बिलं होती। या 13 बिलांपैकी 10 देयकं होती आणि 2 बाकीची 3 बिलं होती आणि ह्या बिलांवर कोणीतरी सही केली असं कोणीतरी दुसऱ्याने सही केला असा संशय कार्यकारी अभियंता सावंत यांना आला आणि त्यानंतर त्यांनी लगेच हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी लगेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या निदर्शनास हा विषय आणला। त्यांच्या निदर्शनास विषय आणल्यानंतर त्यांनी याचे गांभीर्य जे काय आहे ते त्यांनी ओळखलं आणि त्यानंतर त्यांनी लगेच या सगळ्या संदर्भातल्या चौकशी करण्याचे आदेश दिले आणि ह्या पूर्ण प्रकरणाची चौकशी झाली आणि या चौकशी झाल्यानंतर हे लक्षात आलं की या बिलांवर ही जी 13 बिलं जी वित्त विभागाकडे गेली होती, या वित्त विभागाकडे गेलेल्या 13 बिलांवर कुणीतरी दुसऱ्याने सही केलेली होती आणि ती कार्यकारी अभियंता सावंत यांची होती। हे त्याच्यातनं निष्पन्न झालं आणि त्यानंतर ती जी 13 बिलं होती ती 13 बिलं ज्या ठेकेदारांची होती त्या सगळ्या ठेकेदारांना त्यामध्ये नोटिसा काढण्यात आली। त्यानंतर बांधकाम विभागातल्या काही अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांनाही या संदर्भातली नोटिसा काढण्यात आली आणि या सगळ्यांची चौकशी करण्यात आली आणि सगळ्यांची चौकशी करण्यात आल्यानंतर ज्या ठेकेदारांची ती बिलं होती त्या ठेकेदारांनी एक नाव सांगितलं आणि ते नाव आज मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी नाव घेतलंय। ते म्हणजे श्री पाताडे म्हणून एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीने हे सगळं केलेलं आहे असं हे निदर्शनास आलं आणि त्या सगळ्या ठेकेदारांनी ह्या सह्या आपण केलेल्या नाही, अमुक माणूस हे आमची कामं करून देतो आणि त्याने ह्या सह्या केल्या असतील असं त्यांनी सांगितलं। त्यानंतर संबंधित व्यक्तीला बोलवण्यात आलं। त्या व्यक्तीनेही सांगितलं की हो मी सही केली, मात्र ह्या व्यक्तीने आपण लेखी लिहून दिलेलं नाही, मात्र त्याने तोंडी यांच्याकडे कबूल केलंय की ही सही आपण केलेली आहे। त्यानंतर हे प्रकरण खूप गाजलं। खरं म्हणजे फेब्रुवारी महिन्यातलं हे प्रकरण आहे। फेब्रुवारी महिन्यातल्या प्रकरणाची नंतर चौकशी झाली। चौकशीनंतर संबंधित जी व्यक्ती आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्याच्यासाठी त्यांना परवानगी दिली। मात्र याच दरम्यान कार्यकारी अभियंता ज्यांनी तिथे गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार दिली पाहिजे होती हे सुट्टीवर गेले आणि ते सुट्टीवर गेल्यामुळे पुन्हा हा विषय तसाच पडून होता। ते सुट्टीवरनं आल्यानंतर ह्याच्यावर गुन्हा दाखल होईल असं सगळ्यांनी सांगितलेलं। मात्र हे जे कार्यकारी अभियंता आहेत हे 29 जूनपर्यंत सुट्टीवर होते, मात्र ते अचानक आज कार्यालयात दाखल झाले आहेत। काल पालकमंत्र्यांनी सक्त आदेश दिले होते की जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे। जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष ह्याचबरोबर सगळे सभापती यांनीही सांगितलं होतं की हा जो कोण असेल आम्ही बदनामी सहन करणार नाही, ज्याने कोणी केलं असेल त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं त्यांनीही सांगितलं होतं। आणि आज कार्यकारी अभियंता श्री सावंत हे आज हजर झालेले आहेत आणि ते आता गुन्हा दाखल करण्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस स्टेशन जे आहे, सिंधुदुर्ग नगरी पोलीस स्टेशन, या सिंधुदुर्ग नगरी पोलीस स्टेशनवर काहीच क्षणात जाणार आहेत। सर्व कागदपत्र त्यांनी आपण गोळा केली आहेत असं त्यांनी सांगितले आणि काहीच वेळात ही गुन्हे दाखल होतील। बरेच दिवस आणि गेले 3-4 महिने हे जे गाजत होतं प्रकरण ते विशेषतः गेल्या महिन्याभरात खूपच गाजलं आणि हे गाजलेल्या प्रकरणावर शेवटी आज गुन्हा दाखल होईल अशी अपेक्षा आहे। गुन्हा दाखल झाल्यानंतर निश्चित काय होतं हेही आपल्याला पाहायला मिळेल। कोकण 7 लाईव्हसाठी लहू माडेश्वर, सिंधुदुर्ग।